नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मसूरची डाळ आणि बटाट्याची लपथबी भाजी बनवून दाखवणार आहे. तुम्ही टिफिनला पण नेऊ शकता. रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करत जावा. कढई गरम करत ठेवली, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. 1 चमचा टाकलेले. तेल गरम झालेले, त्याच्यामध्ये जिरे, मोहरी, अर्धा चमचा छोटा कढीपत्ता आणि 2 चिमूट हिंग पावडर. आता हे सगळं थोडंसं आपण भाजून घेऊया. कढीपत्ता चांगला भाजला पाहिजे. कढीपत्ता बघा चांगला भाजला गेलाय. त्यामध्ये थोडीशी हळद आणि एक मोठा कांदा बघा बारीक कापून घेतलेला आहे. 1.5 कांदा टाकला तरी चालेल, पण हा मोठ्या आकाराचा होता त्यामुळे एकच टाकला. कांदा बघा असा हलकासा भाजलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता बटाटा टाकायचा आणि बटाटा चांगला ह्याच्यामध्ये भाजून घ्यायचा. अशा पद्धतीत बघा बटाटा भाजून घ्यायचा. अजून पण आपला कांदा बघा एवढा लाल झाला नाही, दोन्ही मिळून बघा भाजले गेले तर असा क्रिस्पी असा बटाटा झालेला आहे. फक्त लाल जास्त करायचा नाही आहे. आता ह्याच्यामध्ये 1 इंच आलं आहे, 1 गड्डी लसूण आहे आणि 1 हिरवी मिरची अशी कुटून घेतलेली आहे. पेस्ट करून टाकली तरी चालेल. मिनिटभर परतून घेऊया. ही अशा पद्धतीने बघा भाजून घेतलेलं आहे सगळं. गॅस आपला मिडियम आहे, सगळं मिडियम गॅसवर केले. 1 टमाटर टाकायचं त्याच्यामध्ये, हलवून घेऊया आणि गॅस बारीक करायचा लगेच. टमाटर टाकल्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा धने जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा मिरची पावडर आहे, नुसती मिरची पावडर आहे ही. आता हे परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. आता ही मसूरची डाळ बघा 10 मिनिटासाठी पाण्यात ठेवली होती आणि पाणी नितळून घेतलेलं आहे. 10 मिनिटापेक्षा कमी ठेवली तरी चालेल. आता हे परतून घेऊया. मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचे. ज्यात मी वाटीमध्ये डाळ ठेवली होती त्यातच पाणी ओतलेलं, एकदम थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता ह्याच्यावर आपण एक 5 ते 7 मिनिटासाठी झाकण ठेवूया. बारीक गॅसवर बघा 5 ते 7 मिनिटं झाकून ठेवलं होतं, तर अशा पद्धतीत झालेलं आहे. ह्याच्यामध्ये थोडीशी आपण आता कोथिंबीर टाकायची आणि आता हे हलवून दाखवते बघा. आता ह्यात आपल्याला थोडंसं कोमट पाणी आपल्याला ह्यात टाकायचं आहे आणि गॅस बारीकच होता बघा. थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि कोमट पाणी होतं, थंड पाणी नव्हतं ते. आता ह्याच्यावर आपल्याला ना बारीक गॅसवर शिजवून देऊया. जर तुम्हाला घाई असेल तर मिडियम गॅसवर केलं तरी 5 मिनटं लागते. अजून बारीक गॅसवर झाकून ठेवलं तर 5 ते 7 मिनटं बघा मस्त अशी झालेली. अशा पद्धतीत होते. थोडंसं जर तुम्हाला पाणी पाहिजे असलं तर थोडंसं पाणी ठेवायचं. आता मस्त 1 नंबर चवीला लागते. जास्त वेळ लागत नाही. डाळ ना 10 ते 15 मिनटंच भिजत घालायची, जास्त भिजत घालायची नाही आहे. आणि पाणी नितळून घ्यायचं पूर्ण आणि बटाटा तेलामध्ये थोडासा भाजून घ्यायचा. तर अशा पद्धतीने जर माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.